महाविकास आघाडी सरकारचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात दुपारी 2 वाजता मांडला जाणार आहे। अर्थमंत्री अजित पवार अर्थसंकल्प विधानसभेत तर राज्यमंत्री शंभूराज देसाई विधान परिषदेमध्ये अर्थसंकल्प मांडतील। कोरोनाची साथ आणि लॉकडाऊन यामुळे राज्याची आर्थिक घडी बिस्कटली आहे। राज्यावरचा कर्जाचा भार 5 लाख कोटींच्या घरात पोहोचलाय। अशा वेळी अर्थसंकल्पात काय तरतुदी केल्या जातात याची उत्सुकता आहे। विशेषतः मराठवाडा आणि विदर्भाच्या विकास महामंडळाची मुदत संपली असताना अर्थमंत्री काय घोषणा करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे। इंधनावरील राज्याचा कर कमी करून अर्थमंत्री सर्वसामान्यांना दिलासा देतात का याकडे सुद्धा सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे। आज दुपारी अर्थमंत्री अजित पवार हे विधानसभेत अर्थसंकल्प सादर करतील। कोरोना आणि लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर बजेटकडून सगळ्यांनाच खूप अपेक्षा आहेत। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे राज्यात कोरोना रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होती आहे। राज्यात सलग 3र्या दिवशी 10,000 अधिक रुग्ण आढळलेत। काल दिवसभरात 11,141 नव्या रुग्णांची नोंद झाली। राज्यात काल 38 कोरोनाग्रस्तांचा बळी गेला। राज्यामध्ये सध्या ऍक्टिव्ह रुग्णांचा आकडा आहे 97,983। मुंबईत सुद्धा कोरोना रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ झाली आहे। मुंबईत 1,361 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे। नागपुरात कोरोनाचा प्रकोप सुरूच आहे। कोरोनाचे 1,271 रुग्ण वाढले आहेत। त्यात शहरात 1,031 तर ग्रामीण भागात 231 रुग्ण आहेत। कोरोनाने 7 जणांचा बळी घेतलाय। त्यामध्ये शहरातील 3, ग्रामीण भागातील 1 आणि जिल्ह्याबाहेरील 3 रुग्ण आहेत। पुण्यात दिवसभरात 984 पॉझिटिव्ह रुग्णांची वाढ झाली आहे तर काल दिवसभरात 750 रुग्णांना डिस्चार्ज मिळालाय। पुण्यात कोरोनाबाधित 6 रुग्णांचा मृत्यू झाला। 1 रुग्ण पुण्याबाहेरचा आहे। 341 क्रिटिकल रुग्णांवर उपचार सुरू आहेत। 6,743 स्वॅब तपासणीसाठी तपासणी काल झाली आहे। तर औरंगाबादेत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अंशतः लॉकडाऊन लावण्यात आलाय। धार्मिक सभा सांस्कृतिक कार्यक्रम त्याशिवाय आठवडी बाजार बंद ठेवण्यात येणार आहेत। शाळा कॉलेज बंद आहेत। ऑनलाईन शिक्षणाला परवानगी दिली आहे। वाढत्या रुग्णसंख्येमुळे अंशतः लॉकडाऊनचा निर्णय घेतलेला आहे। 11 मार्च पासून मध्यरात्रीपासून ते 4 एप्रिल पर्यंत लॉकडाऊन लावण्यात आलेला आहे। औरंगाबादमध्ये लग्न समारंभांवर पूर्णपणे बंदी असेल। कोरोनामुळे 94 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन स्थगित करण्यात आलंय। नाशिकला हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं। भंडाऱ्याची उधळण म्हणजे